नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्ग 6वी करता स्टेट बोर्डाचा सेमी इंग्लिश मीडियमचा वर्ग 6वीचा जनरल सायन्स म्हणजेच विज्ञान करता व्हिडिओ तयार करायला सुरुवात करतो आहे. तर आपल्या जनरल सायन्सचा फर्स्ट लेसन जो आहे नॅचरल रिसोर्सेस एअर, वॉटर अँड लँड या चॅप्टरला सुरुवात करतो आहे. Are you seeing this picture? And in this picture we see the upper layer there is a atmosphere, then at the middle there is a hydrosphere, and at below we see lithosphere. There are the three spheres on the earth. Atmosphere that surrounds with the air. Atmospheres म्हणजे हवेनी हवेचं असलेलं आवरण. हायड्रोस्फिअर म्हणजे पाण्याने व्यापलेला पूर्ण भाग. लिथोस्फिअर्स मीन्स जमिनीने व्यापलेला पूर्ण भाग. असे हे तीन मेन स्फिअर आपल्याला पृथ्वीवर बघायला मिळतात. ऑब्झर्व द पिक्चर अलॉंगसाइड अँड आन्सर द क्वेश्चन्स. इथे आपल्याला बाजूला जे समोर क्वेश्चन्स दिसत आहे ते क्वेश्चन्स आपल्याला बघायचे आहे. चित्रांवरून उत्तरं द्यायची आहेत. नंबर 1, वेअर डू वी सी द बर्ड्स? आपण पक्षी कुठे बघतो? वी सी द बर्ड्स इन द स्काय. क्वेश्चन नंबर 2, वेअर इज द काऊ ग्रेझिंग? काऊ कुठे चारा खात आहे? ग्रेझिंग म्हणजेच चारा खाणे, आणि ती आपल्याला जमिनीवरचं गवत खाताना दिसत आहे. दॅट मीन्स द काऊ इज ग्रेझिंग ऑन द लँड. नंबर 3, लोकेट द ट्रीज अँड द रोड. रोड आणि झाडं कुठे आहेत? ऑन द लँड. वेअर डज द रिव्हर कम फ्रॉम? हाऊ डज इट फ्लो? नदी कुठनं आलेली आहे? एका प्रवाहापासून किंवा एका नदीपासून किंवा समुद्रापासून. समुद्रात नदींचं पाणी समुद्रात जातं, याप्रमाणे एका प्रवाहापासून दुसऱ्या प्रवाहापर्यंत नदी येत असते, सतत वाहत असते. वेअर इज द एरोप्लेन? एरोप्लेन कुठे आहे? इट इज इन द स्काय. क्वेश्चन नंबर 6, वेअर आर द फिश सीन? आपल्याला फिश कुठे बघायला मिळतात आहे? दॅट इज द फिश इन द वॉटर. अँड क्वेश्चन नंबर 7, ऑन व्हॉट इज द सेल बोट फ्लोटिंग? सेल बोट कुठे फ्लोट होत आहे? ऑन द वॉटर. Now here we see the picture, that is the upper layer is the atmosphere, then hydrosphere, then lithosphere. And atmospheres means air, then hydrospheres means water, and lithospheres mean land. These three main portion is most important for the earth. So these three are called the natural resources. Here you can see that some things in the picture are in water. या पिक्चर्स मधल्या काही ज्या वस्तू आहेत, ज्या थिंग्स आहेत, त्या आपण कुठे बघतोय? इन वॉटर. सम ऑन लँड, काही जमिनीवर आहेत. अँड सम इन द स्काय, काही आकाशात आहे. दॅट इज इन द एअर. दस ऑल द थिंग्स ऑन द अर्थ आर असोसिएटेड विथ एअर, वॉटर अँड लँड. म्हणजे या ज्या सर्व वस्तू आहे, सर्व थिंग्स ज्या आहे, या सर्व थिंग्स, सर्व गोष्टी एअर, वॉटर अँड लँड याच्याशी निगडित आहे. एअर, वॉटर अँड लँड आर कॉल्ड द अर्थ्स ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर. पृथ्वीचा जेवढा पोर्शन पूर्ण हवेने व्यापलेला आहे दॅट इज कॉल्ड द ॲटमॉस्फिअर. पाण्याने व्यापलेल्या भागाला आपण हायड्रोस्फिअर म्हणतो, म्हणजेच मराठीत त्याला आपल्याला म्हणता येईल जलावरण. आणि लिथोस्फिअर म्हणजे भूआवरण. Moreover, different living things occupy these three spheres of the earth. आणि या तिन्ही स्फिअर मध्ये आपल्याला वेगवेगळे लिव्हिंग थिंग्स पाहायला मिळतात. म्हणजे जमिनीवरचे प्राणी वेगळे असतात, पाण्यात राहणारे वेगळे असतात, आणि आकाशात उडणारे वेगळे असतात. These living things and the parts of the lithosphere, hydrosphere and atmosphere which they occupy are together called the biosphere. आणि जे पूर्ण लिव्हिंग थिंग्स
आणि हे जे लिथोस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि ॲटमॉस्फिअर हे जे पूर्ण मिळून जी सृष्टी ज्याला आपण म्हणतो दॅट इज कॉल्ड द बायोस्फिअर. यालाच आपण जीवसृष्टी म्हणजे बायोस्फिअर म्हणत असतो. These spheres have formed on the earth naturally. आणि हे जे स्पियर तयार झालेले हे नॅचरली तयार झालेले आहेत, निसर्गतःच तयार झालेले आहे. वी हॅव लर्न ऑल दिस इन द प्रिव्हियस स्टँडर्ड. आणि हे आपण मागल्या वर्षीच्या वर्गामध्ये म्हणजे 5th स्टँडर्डला शिकलेलो आहेत. आता इथे बघा, तुम्हाला हे जे चित्र आहे दिस इज द अर्थ, आणि या अर्थच्या अवतीभोवती तुम्हाला थोडंसं धुसरसं दिसत आहे. दॅट मीन्स जे धुसरसा भाग दिसतो दॅट इज द ॲटमॉस्फिअर. द ॲटमॉस्फिअर इज द लेअर ऑफ एअर दॅट सराउंड्स द अर्थ. पृथ्वीच्या भोवती असणारं हवेचं जे आवरण आहे त्यालाच आपण म्हणत असतो ॲटमॉस्फिअर. द सरफेस ऑफ द अर्थ कॉम्प्राइज वॉटर अँड लँड. पृथ्वीवर वॉटर आणि लँड हे आहे, आणि अवतीभोवती जो भाग आहे तो हवेने व्यापलेला आहे. दॅट इज द हायड्रोस्फिअर अँड लिथोस्फिअर. वॉटरने व्यापलेल्या भागाला आपण हायड्रोस्फिअर म्हणतो, आणि जमिनीने व्यापलेला म्हणजे लँडने व्यापलेल्या भागाला आपण लिथोस्फिअर म्हणतो. ऑफ दिस द हायड्रोस्फिअर ऑक्युपाइज अ मच लार्जर पार्ट दॅन द लिथोस्फिअर. आणि या दोन्हीचा विचार केला हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअरचा, तर हायड्रोस्फिअर म्हणजेच पृथ्वीवर पाण्याने व्यापलेला भाग जास्त आहे. दॅट मीन्स हायड्रोस्फिअरनी जास्त स्पेस ऑक्युपाइज केलेली आहे, आणि लिथोस्फिअर म्हणजे जमिनीने व्यापलेला जो भाग आहे पृथ्वीवरचा तो कमी आहे. ॲज अ कम्पॅरेटिव्हली दोन्ही याचा हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअरचा जर विचार केला तर. फिगर 1.2 shows the proportion of land and water on the earth surface. आणि 1.2 जी फिगर आहे ही आपल्याला लँड आणि वॉटर या दोघांचंही प्रपोर्शन शो करतं. बघा, इथे लँड दाखवलेली आहे तुम्हाला 29%, जी ब्राऊन कलरने दाखवलेली आहे, आणि ब्लू कलरने तुम्हाला जे दाखवलं दॅट इज द वॉटर इज द 71%. मग आता हे 71% वॉटर म्हणजे काय, तर इतकं सगळं जे पाणी आहे ते ओशन्स, त्याच्यानंतर सीज, रिव्हर या फॉर्ममध्ये असणार, आणि या फॉर्ममध्ये तसंच आईस या सर्व फॉर्ममध्ये असणार हे वॉटर. दॅट इज द टोटल पर्सेंट इज 71%. आणि जी जमीन आहे पूर्ण पृथ्वीवरची ती आहे 29%. We also look upon these natural components in solid, liquid and gaseous form as resources. आणि हे जे आपले तिन्ही नॅचरल कंपोनंट्स जे आहे, नॅचरल कंपोनंट्स म्हणजे एअर म्हटलं तर ती गॅसियस फॉर्ममध्ये आहे, वॉटर म्हटलं तर लिक्विड फॉर्ममध्ये, आणि जमीन म्हटलं तर ती सॉलिड फॉर्ममध्ये आहे. म्हणजे आपल्याला जे हे नॅचरली मिळणारे जे कंपोनंट्स आहेत ते सुद्धा सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस या तिन्ही फॉर्ममध्ये आपल्याला हे सोर्सेस पाहायला मिळतात. इन अदर वर्ड्स वी यूज देम टू फुलफिल अवर रिक्वायरमेंट्स. दुसऱ्या शब्दात असं म्हणता येईल की आपल्या ज्या रिक्वायरमेंट्स आहे, रिक्वायरमेंट्स म्हणजे गरजा ज्या आहेत आपल्या म्हणजेच सर्व जीवसृष्टीच्या, सर्व ऑल लिव्हिंग थिंग्सच्या ज्या रिक्वायरमेंट्स आहे, ज्या गरजा आहेत त्या फुलफिल आपण याच्याच माध्यमातून करत असतो. लेट अस नाउ स्टडी ऑल दीज 3 कंपोनंट्स इन डिटेल्स. आणि आता आपण पुढे हे तिन्ही कंपोनंट डिटेल्समध्ये बघणार आहोत. Air, water and land are the factors important for sustaining the living world on the earth and for fulfilling their basic needs. या पृथ्वीवर ही जीवसृष्टी जी सध्या आपल्याला बघायला मिळते, जीवसृष्टी इथे असण्याचं कारण इतर कोणत्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही आहे, फक्त पृथ्वी सोडली तर. आणि पृथ्वीवरच का जीवसृष्टी आहे असं त्याच्याकरता आवश्यक असणारे जे घटक आहे एअर, वॉटर अँड लँड हे सर्व आवश्यक घटक या पृथ्वीवर आहेत. आणि म्हणून पृथ्वी हा एकमेव असा प्लॅनेट आहे की जिथे म्हणजे ज्याला आपण अर्थ म्हणतो, या अर्थ इज द वन ऑफ द प्लॅनेट विच हॅव द लिव्हिंग थिंग्स. इतर कोणत्याही ग्रहावर आपल्याला अशी जीवसृष्टी पाहायला मिळत नाही. तर कारण ह्या जीवसृष्टीच्या ज्या बेसिक नीड्स आहे त्यांना जीवनावश्यक ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, या सर्व गरजा या घटकांमधून पूर्ण होतात, एअर, वॉटर अँड लँड. आणि म्हणूनच या प्लॅनेटवर आपल्याला जीवसृष्टी, लिव्हिंग थिंग, लिव्हिंग वर्ल्ड पाहायला मिळतं. आणि म्हणूनच हे जे घटक आहेत, हे जे कंपोनंट्स आहे एअर, वॉटर अँड लँड, दे आर कॉल्ड नॅचरल रिसोर्सेस. आणि म्हणूनच आपण यांना काय म्हणत असतो, नॅचरल रिसोर्सेस. आता या नॅचरल रिसोर्सेस मधला सगळ्यात पहिला घटक आहे एअर. The air in the atmosphere around the earth contains nitrogen, oxygen, carbon dioxide, 6 inert gases, nitrogen dioxide, sulfur dioxide, water vapor and dust particles. Air आपण 5वीलाही शिकलेलो आहे. Air is a mixture of gases
आणि कोणकोणते गॅसेस म्हटल्यानंतर नायट्रोजन महत्वाचा घटक, त्यानंतर ऑक्सिजन ज्याला आपण प्राणवायू म्हणतो, देन कार्बन डायऑक्साइड, 6 इनर्ट गॅसेस, इनर्ट गॅसेस आहे 6, नायट्रोजन डायऑक्साइड आहे, सल्फर डायऑक्साइड आहे, वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ आणि डस्ट पार्टिकल्स म्हणजे धुलीकण, या सर्वांचं मिक्सचर म्हणजे एअर. द ट्रोपोस्फिअर कंटेन्स अबाउट द 80% ऑफ द टोटल मास ऑफ गॅसेस इन द एअर. ट्रोपोस्फिअर, ऍटमॉस्फिअर जिथनं सुरू होते म्हणजे पृथ्वी, आपण जिथे राहतो आहे हा पृथ्वीचा वरचा पृष्ठभाग, आणि या वरच्या पृष्ठभागापासून वर आपल्या अवतीभोवती सगळी हवा आहे, म्हणजे ती पहिली लेअर. ही जी पहिली लेअर आहे त्या पहिल्या लेअरला आपण म्हणत असतो ट्रोपोस्फिअर. आणि या ट्रोपोस्फिअर म्हणजे जवळपास 80% जेवढी हवा असेल पूर्ण, त्या पूर्ण हवेपैकी 80% हवा ही खालच्या भागाला असते. सो ट्रोपोस्फिअर कंटेन्स द अबाउट 80% ऑफ द टोटल मास ऑफ गॅसेस इन द एअर. while this proportion is about the 19% in the stratosphere. ट्रोपोस्फिअरच्या वर त्याच्या पुढची लेअर जी आहे ती आहे स्ट्रॅटोस्फिअर, आणि स्ट्रॅटोस्फिअर मध्ये 19% एअर आहे. फर्दर इन द मिझोस्फिअर अँड आयनोस्फिअर, आणि त्याच्या वरची लेअर मिझोस्फिअर आणि आयनोस्फिअर, द प्रपोर्शन ऑफ द मास ऑफ गॅसेस गोज ऑन डिक्रीजिंग, आणि तिथे हवेचं प्रमाण, हवा ही विरळ होत आहे. विरळ होत आहे म्हणजे हवा जशी इथे भरपूर आहे तशी तिथे नाही आहे, विरळ आहे, कमी आहे हवेचं प्रमाण. अँड गॅसेस आर नॉट फाउंड इन द एक्झोस्फिअर अँड द बियॉन्ड, आणि त्याच्या पलीकडे आपल्याला एक्झोस्फिअर आणि त्याच्या पलीकडे आपल्याला गॅसेस म्हणजे हे जे वायू आहे हे आपल्याला बघायला मिळत नाही. तर आता ऍटमॉस्फिअरच्या इथे 5 लेयर्स तुम्हाला बघायला मिळते. दॅट इज द फर्स्ट इज द ट्रोपोस्फिअर, त्याच्या वरची लेयर जी आहे ती आहे स्ट्रॅटोस्फिअर, त्याच्या वर आहे मिझोस्फिअर, देन आयनोस्फिअर अँड देन एक्झोस्फिअर. अशा या एकूण 5 लेयर्स आहे ऍटमॉस्फिअरच्या. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. You can see that air is a mixture of several gases and is the chief constituents of the Earth's atmosphere. You can see, तुम्ही बघू तुम्हाला माहिती आहे की air is a mixture of several gases. Several म्हणजे पुष्कळ गॅसेस आहेत, and is the chief constituents of Earth's atmosphere. आणि पृथ्वीचं जे ऍटमॉस्फिअर आहे त्याचं चीफ कॉन्स्टिट्यूएंट महत्वाचा घटक आहे. आपल्याला हा महत्वाचा घटक किती महत्वाचा आहे हे आपल्या लक्षात, आपल्याला उन्हाळ्यातही जाणवतं की ऊन किती तीव्र असतं आणि ते कशामुळे होतं, कशामुळे एवढं तीव्र ऊन वाढलेलं आहे. तर याचा जो आपण अभ्यास करतो त्यात आपल्याला लक्षात येईल की हवा हा किती महत्वाचा घटक आहे. बिसाइड दिस गॅसेस एअर ऑल्सो कंटेन्स वॉटर व्हेपर अँड डस्ट पार्टिकल्स. या गॅसेसच्या व्यतिरिक्त हवेमध्ये वॉटर व्हेपर सुद्धा आहे, डस्ट पार्टिकल सुद्धा आहे. द अमाउंट ऑफ द गॅसेस इन द एअर इज द ग्रेटेस्ट नियर द सरफेस अँड डिक्रीजेस ॲज वी गो हायर अँड हायर फ्रॉम द सरफेस. आपल्या सभोवती हवेचं प्रमाण जास्त आहे, आणि जसजसं आपण वर जाऊ, हायर अँड हायर, ॲज वी गो हायर अँड हायर म्हणजे जसजसे आपण वर जाऊ, अधिक उंचावर जाऊ, तिथे एअरचं जे हे प्रमाण आहे दॅट गोज डिक्रीजेस फ्रॉम द सरफेस. दॅट इज एअर बिकम्स रेअर ॲट हायर अल्टिट्यूड. हायर अल्टिट्यूड म्हणजे समजा आपण इथून उंचावर गेलो, आपण बघतो की जे गिर्यारोहक असतात, पर्वतारोही असतात, तर हे जे पर्वतारोहक असतात हे सुद्धा स्वतःसोबत ऑक्सिजन सिलेंडर घेऊन जातात. यांचे आपण इंटरव्ह्यूज बघितलेले आहे, आणि आपल्याला माहिती आहे की जसं आपण पृथ्वीच्या या खालच्या भागापासून म्हणजेच या पृष्ठभागापासून जसजसे वर जाऊ तसं हवेचं प्रमाण कमी होत जातं, आणि हवेचं प्रमाण कमी म्हणजेच ऑक्सिजनचं प्रमाण कमी, आणि आपल्याला जिवंत राहण्याकरता ऑक्सिजन आवश्यक असतं. आणि म्हणून उंचावर जाताना ऑक्सिजन सिलेंडर हे पर्वतारोही म्हणा किंवा गिर्यारोहक सोबत नेत असतात. द प्रपोर्शन ऑफ द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर अँड सम ऑफ द युजेस आर गिव्हन हिअर. आता इथे पुढे आपल्याला बघायचं आहे या फिगरमध्ये की एअरचे कॉन्स्टिट्युएंट्स तर तुम्हाला सांगितले आणि इथे सुद्धा दिलेले आहे, आणि यांचं प्रपोर्शन, यांचं प्रमाण किती आहे एका डायग्राम मध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. सगळ्यात मोठा जो घटक आहे एअरमध्ये तो आहे नायट्रोजन, आणि नायट्रोजनचं एकूण प्रमाण जे आहे ते आहे 78%. दुसरा गॅस आहे ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू, आणि याचं प्रमाण आहे 21%. आणि हा किती महत्वाचा आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर पुढे दिलेला आहे ॲर्गॉन. ॲर्गॉनचं प्रमाण आहे 0.09%. त्या पुढे आहे अदर कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर 0.007%. आणि नंतरचा घटक आहे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आहे 0.03%. सम युजेस ऑफ गॅसेस इन एअर. आता या एअरमध्ये जे गॅसेस आहे यांचे आपल्याला काय युजेस आहे, तर पहिला घटक आहे नायट्रोजन. फर्स्ट इम्पॉर्टंट गॅस इज द नायट्रोजन.
हेल्प्स लिव्हिंग थिंग्स टू बिल्ड द नेसेसरी प्रोटीन्स. नेसेसरी प्रोटीन्स तयार करण्याकरता आपल्याला नायट्रोजनचा उपयोग होतो. इट इज युजफुल इन द प्रोडक्शन ऑफ अमोनिया. अमोनियाच्या प्रोडक्शनमध्ये म्हणजे अमोनिया तयार करण्याकरता आपल्याला नायट्रोजन युजफुल ठरतो. अँड इन एअरटाईट पॅकेजिंग ऑफ फूड स्टफ. आणि खाद्यपदार्थांचं जे एअरटाईट पॅकेजिंग करतो तिथे सुद्धा नायट्रोजन यूज केला जातो. नेक्स्ट आहे ऑक्सिजन. ऑक्सिजन ज्याला प्राणवायू म्हणतात. आणि या कोरोना काळात तर आपल्याला ऑक्सिजनची किती नितांत गरज आहे हे माहीत पडली. कशासाठी गरज आहे तुम्हाला लक्षात येईलच. नेसेसरी फॉर रेस्पिरेशन इन लिव्हिंग थिंग्स. रेस्पिरेशन म्हणजेच श्वासोच्छवासाची क्रिया. श्वसनाच्या क्रियेकरता आपल्याला श्वासोच्छवासाकरता ऑक्सिजन फार आवश्यक आहे. अँड फॉर कंबशन. दुसरा यूज आहे कंबशन. कंबशन म्हणजे ज्वलन. ज्वलन म्हणजे अवतीभोवती कोणतीही वस्तू जर आपल्याला जळवायची आहे तर ती जळण्याकरता सुद्धा ऑक्सिजनची आवश्यकता आहे. इव्हन तुम्हाला लाकडं जाळायची आहे चुलीमध्ये तरी सुद्धा ऑक्सिजन जर तिथे जवळ नसेल, ऑक्सिजनच्या अब्सेंटीमध्ये ते ज्वलन होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही वस्तूच्या ज्वलनाकरता आपल्याला ऑक्सिजन हा महत्वाचा घटक आहे. तिसरा एअरचा महत्वाचा घटक आहे तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडचा यूज आपल्याला कसा बघा. प्लांट्स यूज इट फॉर प्रोड्युसिंग देअर फूड. झाडं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात कार्बन डायऑक्साईडचा यूज करून. आणि झाडांनी तयार केलेलं अन्न आपण मानव प्राणी म्हणा इतर प्राणी यूज करतात. अशा पद्धतीने सर्वच जीवसृष्टीला कार्बन डायऑक्साईड सुद्धा तेवढाच आवश्यक आहे. आणि दुसरा यूज आहे यूज इन फायर एक्सटिंग्विशर्स. फायर एक्सटिंग्विशर्स आग विझवण्याकरता जे अग्निशमन यंत्र जे असतं आपल्या तिथे त्याच्यामध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईड यूज होतो. जेणेकरून कुठे आग लागली तर ताबडतोब ती आग विझवता यावी याकरिता. आपल्या शाळेमध्ये वगैरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. रेल्वे स्टेशनवर पाहायला मिळतं. बस स्टँडवर पाहायला मिळतात. तर फायर एक्सटिंग्विशर्स मध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साईडचा यूज होत असतो. यानंतरचा घटक आहे ॲरागॉन. ॲरागॉन हा जो गॅस आहे यूज इन इलेक्ट्रिक बल्ब्स. हा इलेक्ट्रिक बल्ब्समध्ये यूज होतो. देन हेलियम यूज फॉर ऑब्टेनिंग लो टेम्परेचर अँड ऑल्सो फॉर जनरेटिंग लिफ्ट इन द एअरशिप्स. हेलियम हा जो गॅस आहे हा लो टेम्परेचर करता यूज करतात म्हणजे कमी तापमान थंड करण्याकरता समजा. अँड ऑल्सो फॉर जनरेटिंग लिफ्ट इन द एअरशिप्स. एअरशिप्समध्ये लिफ्टसाठी वापरते. देन निऑन हा जो गॅस आहे यूज इन डेकोरेटिव्ह लाईट्स अँड फॉर स्ट्रीट लाइटनिंग. डेकोरेटिव्ह लाईट्स मध्ये आणि स्ट्रीट लाइटनिंग मध्ये सुद्धा यूज होते. देन क्रिप्टॉन यूज इन फ्लुरोसंट बल्ब्स. फ्लुरोसंट बल्ब ट्यूब्स मध्ये यूज होतो. देन झेनॉन यूज इन फ्लॅश फोटोग्राफी. आणि झेनॉन हा जो आहे तो फ्लॅश फोटोग्राफी मध्ये यूज केला जातो. ऑलवेज रिमेंबर. नियमितपणे लक्षात ठेवण्याची आपल्याला एक टॉपिक दिलेला असतो. दॅट इज द लिव्हिंग वर्ल्ड ऑन द अर्थ इज सस्टेन्ड ड्यू टू बॅलन्स बिटवीन व्हेरियस गॅसेस अँड अदर कन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर. लिव्हिंग वर्ल्ड ऑन द अर्थ पृथ्वीवरचं जे लिव्हिंग वर्ल्ड आहे जी पूर्ण जीवसृष्टी आहे इज सस्टेन्ड ड्यू टू द बॅलन्स. हे जे बॅलन्स आहे गॅसेसचं या बॅलन्समुळेच आहे बिटवीन व्हेरियस गॅसेस अँड अदर कन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर. हवेचे जे घटक आहे नायट्रोजन ऑक्सिजन या सगळ्यांचं प्रपोर्शन यांचं जे बॅलन्स आहे या बॅलन्समुळेच इथे जीवसृष्टी सस्टेन म्हणजे स्थिर होऊ शकली. द ॲटमॉस्फिअर इज व्हेरी इम्पॉर्टंट फिल्टर. आणि हे जे आपलं ॲटमॉस्फिअर आहे हे खूप महत्त्वाचं फिल्टर आहे. फिल्टर म्हणजे एक प्रकारची जाळी आहे. कशा प्रकारची कशासाठी तर इट अलाउज द लाईट अँड हीट ऑफ द सन टू रीच द अर्थ. पृथ्वीपर्यंत सूर्याची उष्णता सूर्याचा प्रकाश लाईट ऑफ द सन अँड हीट ऑफ द सन ही पृथ्वीवर पोहोचण्याकरता हवा हा एक महत्वाचा माध्यम आहे. विच इज नेसेसरी फॉर लाईफ म्हणजे जीवनाकरता आवश्यक आहे. बट इट प्रिव्हेंट्स द हार्मफुल एलिमेंट्स फ्रॉम रिचिंग द अर्थ. आणि हार्मफुल एलिमेंट्स म्हणजे सूर्यापासून निघणारे जे अतिनील किरण आहे ज्याला अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो ते या हवेच्या या लेअरमुळेच आपल्यापर्यंत डायरेक्टली पोहोचू शकत नाही. इट इज इन द ॲटमॉस्फिअर दॅट फॉग क्लाउड स्नो अँड रेन आर प्रोड्यूस. आणि याच ॲटमॉस्फिअरमध्ये फॉग पण असतं क्लाउड्स पण म्हणजे ढग पण तयार होतात. स्नो बर्फ रे पाऊस या सर्व गोष्टी या ॲटमॉस्फिअरमुळेच तयार होत असतात.
आता येथे तुम्हाला यू सी द 3 पिक्चर्स, इथे आपल्याला 3 पिक्चर दिसून राहिलेले आहे. व्हॉट इज द सिमिलॅरिटी इन द 3 पिक्चर्स बिलो? या तिन्ही पिक्चर्स मध्ये आपल्याला काय सिमिलॅरिटी पाहायला मिळते? तर पहिल्या चित्रामध्ये सुद्धा तुम्ही बघून राहिले की हुटर्स आहे, फॅक्टरी हुटर्स, आणि त्यातून सगळा धूर निघतोय. सेकंड पिक्चर्स मध्ये तुम्हाला दिसत आहे की देअर आर व्हेइकल्स, आणि या व्हेइकल्सच्या सायलेन्सर मधून धूर निघून राहिलेला आहे. आणि ती थर्ड पिक्चर मध्ये आपण बघतोय की कुठेतरी जंगलाला आग लागलेली आहे आणि त्या जंगलाच्या आगेमधून सुद्धा काळा काळा धूर निघतो आहे. म्हणजे ह्या तिन्ही पिक्चर्स मध्ये आपल्याला दिसत आहे की स्मोक, धूर म्हणजे स्मोक बाहेर पडतोय. ऑल द अबोव पिक्चर्स शो लार्ज स्केल इमिशन ऑफ स्मोक थ्रू डिफरंट एजन्सीज. डिफरंट एजन्सीज म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून जो स्मोक आहे तो इमिट होतो, म्हणजे बाहेर पडत असतो. दिस स्मोक डायरेक्टली मिक्सेस विथ द ॲटमॉस्फिअर, आणि हा जो स्मोक आहे हा डायरेक्टली ॲटमॉस्फिअर मध्ये मिक्स होतो. ॲटमॉस्फिअर म्हणजेच हवा जी आहे अवतीभोवतीची, त्या हवेमध्ये मिक्स होतो. डिस्टर्बिंग द बॅलन्स बिटवीन द कन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर. आणि एअरचे जे कन्स्टिट्युएंट्स आहे, एअरचे कन्स्टिट्युएंट्स मीन्स नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, वॉटर वेपर, हे जे कन्स्टिट्युएंट्स आहे याच्यामध्ये ते मिक्स होतं. याच्यामध्ये मिक्स झालं म्हणजे त्यांचं प्रोपोर्शन काय होतं? कमी होतं. दिस इज एअर पोल्युशन. आणि मग त्याचं बॅलन्स ढासळलं, इतर गॅसेसचं प्रमाण वाढलं आणि आपले जे महत्वाचे घटक आहेत त्यांचं जर बॅलन्स कमी झालं तर आपण म्हणतो की एअर पोल्युशन झालेलं आहे. म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण प्रॉपर असणं, नायट्रोजनचं प्रमाण प्रॉपर असणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. हार्मफुल गॅसेस गिव्हन आउट थ्रू कंबशन ऑफ फ्युएल इन व्हेइकल्स. व्हेइकल्स म्हणजे आपली जी वाहनं आहे, 2 व्हीलर म्हणा, 4 व्हीलर म्हणा, या सर्व व्हेइकल्स मधून सुद्धा फ्युएल म्हणजे आपलं जे पेट्रोल डिझेल जे जळतं, त्या धूर जळतो, त्यातून सुद्धा पॉयझनस गॅसेस बाहेर पडतात. अँड इन बिग इंडस्ट्रीज, मोठमोठे जे इंडस्ट्रीज आहे, मोठमोठ्या ज्या फॅक्टरीज आहे, तिथनं सुद्धा धुराच्या स्वरूपात पॉयझनस गॅसेस बाहेर पडतात. अँड ऑल्सो थ्रू इनकम्प्लीट कंबशन ऑफ द फ्युएल्स लाईक द वूल अँड कोल. वूड आणि कोल, लाकूड आणि दगडी कोळसा यांच्या इनकम्प्लीट कंबशन मधून, त्यांच्या सुद्धा ज्वलनामधून पॉयझनस गॅसेस बाहेर पडतात. ॲज अ रिझल्ट एअर पोल्युशन इज इन्क्रीजिंग डे बाय डे. आणि म्हणूनच आपण बघतोय की डे बाय डे, दिवसेंदिवस जे एअर पोल्युशन आहे ते इन्क्रीज होत आहे, वाढत आहे. हार्मफुल सबस्टन्सेस रिलीज इन एअर थ्रू कंबशन ऑफ फ्युएल. मग ही जी इंधनं जळतात, इंधन फ्युएल म्हणजे काय, नुसते लाकडं नव्हे तर पेट्रोल आहे, डिझेल आहे, केरोसिन आहे, हे सर्व, दगडी कोळसा आहे, ऊड आहे, या सगळ्यांमधून बाहेर पडणारे कोणकोणते? तर जनरली यामधून बाहेर पडणारे बघा, नायट्रोजन डायऑक्साईड आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सल्फर डायऑक्साईड आहे, आणि सूट. सूट SOOT, सूट मीन्स जी काजळी म्हणतो आपण, ब्लॅक सबस्टन्स जो असतो कंबशन मधून बाहेर पडते त्यालाच आपण काजळी म्हणतो. हा काळा पदार्थ सुद्धा या ज्वलनातून, व्हेइकल्सच्या फ्युएल्सच्या कंबशन मधून बाहेर पडत असते. अँड दीज ऑल आर हार्मफुल सबस्टन्सेस विच इज मिक्स इन द एअर. नेक्स्ट आहे आता ओझोन लेअर. द ओझोन लेअर म्हणजेच काय, तर द प्रोटेक्टिव्ह शेल, ज्याला आपण छत्री सुद्धा म्हणत असतो. काय म्हणत असतो जिला आपण? छत्री सुद्धा म्हणतो, की जी पृथ्वीचं रक्षण करते. सो ओझोन लेअर. आता कशापासून रक्षण करते ते बघूया आपण. बघा, देअर इज अ लेअर ऑफ ओझोन दॅट इज O3 गॅस इन द लोअर पार्ट ऑफ द स्ट्रॅटोस्फिअर. मगाशी आपण ॲटमॉस्फिअरच्या लेयर्स तुम्हाला सांगितल्या. पहिली लेअर होती ट्रॉपोस्फिअर, ट्रॉपोस्फिअर नंतरची जी लेअर आहे ती स्ट्रॅटोस्फिअर. तर स्ट्रॅटोस्फिअरला सुरुवातीलाच आपल्याला कोणती लेअर बघायला मिळते? O3 म्हणजेच ओझोन. हा ओझोनचा फॉर्म्युला आहे O3, आणि ऑक्सिजनचा जो मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे तो आहे O2. याच्यामध्ये एक ऑक्सिजनचा ॲटम जास्त आहे ओझोनमध्ये. सो ओझोनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला O3 आणि ऑक्सिजनचा O2. Ozone gas is not directly useful for the survival of living things. Living things ला directly काही use होत नाही. Yet it is very important for living things to have this layer of ozone at a high altitude around the earth. मात्र ही लेअर, हाय अल्टिट्यूड म्हणजे उंचावर, आपली जी पहिली लेअर संपली ॲटमॉस्फिअरची, त्याच्यानंतरची जी लेअर सुरू होते त्या लेअरला ही जी ओझोनची लेअर आहे ही लेअर असणं मात्र या पूर्ण जीवसृष्टीला खूप आवश्यक आहे. कशा करता? बघा, द अल्ट्राव्हायोलेट रेज कमिंग फ्रॉम द सन, सूर्यापासून निघणारे जे अल्ट्राव्हायोलेट, ज्याला अतिनील किरण म्हणतात, आर व्हेरी हार्मफुल फॉर लिव्हिंग थिंग्स. ते आपल्या लिव्हिंग थिंग्स करता फार हार्मफुल आहेत.
आणि हे हार्मफुल रेज मात्र ओझोनमुळे आपल्यापर्यंत डायरेक्टली पोहोचत नाही, तर ओझोन लेअर काय करते, त्या किरणांचं ऍब्सॉर्प्शन करते. द ओझोन गॅस ऍब्सॉर्ब दीज रेज. हे जे रेज आहे हे रेज ऍब्सॉर्ब करतात, शोषून घेतात, अँड ॲज अ रिझल्ट लाईफ ऑन अर्थ इज प्रोटेक्टेड. आणि त्याच्यामुळेच आपल्या जे पृथ्वीवरचं जे लाईफ आहे म्हणजेच काय, जी जीवसृष्टी आहे, जे लिव्हिंग थिंग्स आहे, दे गेट प्रोटेक्टेड बिकॉज ऑफ द ओझोन लेअर. The ozone layer is destroyed if chemical gases like the carbon tetrachloride or the chlorofluorocarbons used in air conditioners means AC, and refrigerators means fridge mix with the air. ओझोन लेअर मात्र तीही डिस्ट्रॉय होते. कशाने डिस्ट्रॉय होते, तर केमिकल गॅसेस आहे. केमिकल गॅसेस नाव बघा, कार्बन टेट्राक्लोराइड आणि दुसरं आहे क्लोरोफ्लुरोकार्बन्स. हे जे दोन गॅसेस आहे, यूज इन AC म्हणजेच एअर कंडिशनर मध्ये यूज होतो, आणि तो जर आपण यूज करत असेल तर त्यातनं हे गॅसेस बाहेर पडतात. आणि रेफ्रिजरेटर्स मध्ये यूज होतो मिक्स विथ द एअर, आणि मग यातून बाहेर पडणारे हे प्रत्येकाच्या जवळपास ऑलमोस्ट घरी तर रेफ्रिजरेटर यूज होतातच. AC जरी कमी होत असले तरी बऱ्याच ठिकाणी आपण AC सुद्धा बघतो. आणि यांचे हे जेव्हा आपल्या इथे घरी सुरू असतात, त्यातून बाहेर पडणारे जे गॅसेस आहे, कार्बन टेट्राक्लोराइड आणि क्लोरोफ्लुरोकार्बन्स, यामुळे सुद्धा ही ओझोन लेअर काय होत आहे, डिस्ट्रॉय होत आहे. द 16th of September is celebrated as Ozone Protection Day all over the world to make everyone aware of the importance of ozone. 16 सप्टेंबर हा जो दिवस आहे, हा दिवस आपण ओझोन प्रोटेक्शन डे म्हणून साजरा करत असतो. आता इथे तुम्हाला एक पिक्चर दिसत आहे, आणि या पिक्चर मध्ये जवळपास मेट्रोपॉलिटन सिटीज जे आहेत, त्या मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये असे बोर्ड्स लावलेले असतात, आणि त्या बोर्ड्सचा एक फोटो तुम्हाला इथे दाखवला गेलेला आहे. डू यू नो, इन मेट्रोपॉलिटन सिटीज लाईक द मुंबई, पुणे और नागपूर, बोर्ड्स आर डिस्प्ले ॲट places of heavy traffic to show the proportion of the various constituents of air at that place. जिथे खूप ट्रॅफिक जास्त असतं अशा ठिकाणी, म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटीज जे आहे, ज्याला महानगर म्हणतो आपण, मुंबई, पुणे, नागपूर, अशा ठिकाणी असे बोर्ड्स लावलेले असतात, आणि त्या बोर्ड्सवर शो होते की कोणत्या गॅसेसचं प्रमाण किती आहे इथे. अँड ड्यू टू दिस बोर्ड्स वी कॅन सी द अमाऊंट ऑफ हार्मफुल एलिमेंट्स इन द एअर. आणि त्या प्रपोर्शनमुळे आपण अवतीभोवतीच्या हवेमध्ये हे जे पॉयझनस गॅसेस आहे, हे हार्मफुल गॅसेस आहे, हे किती आहेत, किती प्रमाणात आहे, याचा आपल्याला त्यावरून स्टडी होतो किंवा माहिती मिळते.